आता 4-7-8 दिवस झाले. त्याच्या पहिले तो येऊन परत वेलगाव गेलो. वेलगावचा कुत्र्या खालो आणि एक बेडका खाल्ले आणि परत एवढी त्याने गेलो आणि आज तो बाई एका लागला त्यांना आणि काय असा त्या चौघण किती दिसताल त्या पहिलं पाडली आणि व दुसरा होता आणि गरवा किती हे गेला गरवा हो मागायला 3 पाडचे खाल्ले गेल्या वर्षा पहिल्या वर्षा 2 वर्षांनी 2-1.5 वर्षातले ते आणि असं म्हणता तू आणि असा